गणगणगणात होते गजानन महाराजांचा हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आणि तात्काळ फळ देणारा असा आहे गजानन महाराजांची कृपा आपल्यावर प्राप्त व्हावी आणि मंत्र शक्ती प्रभावी व्हावी यासाठी उदबत्ती लावून आणि दिव्याच्या प्रकाशामध्ये गजानन महाराजांची चित्र किंवा मूर्ती आपल्या समोर ठेवून भावपूर्ण स्वरामध्ये या मंत्राचा जप करावा हा मंत्र जप बोलण्या अगोदर गजानन महाराजांना प्रार्थना करा आणि ती प्रार्थना अशी आहे हे गजानन महाराज विश्वविनायका तुमच्या चरणी नमस्कार तुमच्या हत्तीमुखाच्या तेजाने आमच्या हृदयात भक्तीचा दिवा पेटतो ओम नमो गजाननाय विश्वविनायकाय सर्व सिद्धिप्रदाय नमः हा।, हा मंत्र म्हणजे तुमच्या असीम शक्तीचा साक्षात्कार आहे याचा प्रत्येक शब्द विघ्ने नष्ट करतो मनाला शांती देतो आणि सर्व सिद्धीचा मार्ग दाखवतो हा मंत्र जपणारा भक्त कधीच एकटा राहत नाही तुमची कृपा त्याला आधार देते संकटामध्ये भक्ताचा हात तुम्ही धरता शेगावच्या भूमीमध्ये तुम्ही प्रकट झालात जिथे प्रत्येक भक्ताला तुमच्या दर्शनाने दिलासा मिळतो तुम्ही सुखकर्ता आहात तुम्ही दुःखकर्ता आहात तुमच्या एका नजरेने दुःख विरते स्वप्नांना पंख मिळतात तुमच्या चरणी नतमस्तक होताना आम्हाला तुमच्या प्रेमाची जाणीव होते हे गजानन महाराज आमच्या मनातील भीती दूर करा यशाचा मार्ग दाखवा तुमच्या कृपेने आमचं जीवन प्रसादमय झाले प्रत्येक भक्ताच्या हृदयामध्ये तुम्ही वास करता प्रत्येकाची प्रार्थना तुम्ही ऐकता तशी माझीही प्रार्थना ऐका आणि माझं सर्व दुःख दूर करा असे महाराजांना विनंती करून महाराजांना वंदन करा आणि पूर्ण श्रद्धा आणि विश्वास त्यांच्याप्रती ठेवून या जपाचा प्रारंभ करा हा मंत्र जप सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणारा असून या मंत्राच्या नित्यपठनाने तुम्ही हवे ते प्राप्त करून घेऊ शकता असंही म्हटलं जातं तर चला या मंत्राच्या जपामध्ये रंगून जाऊया आणि गजान महाराजांची कृपा प्राप्त करूया ओम नमो गजाननाय विश्वविनायकाय सर्वसिद्धी प्रदाय नम ओम नमो गजाननाय विश्वविनायकाय सर्व सिद्धी प्रदाय नमहा ॐ नमो गजाननाय विश्वविनायकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः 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 ॐ नमो गजाननाय विश्वविनायकाय सर्विद्धि प्रदाय नमः